मित्रांनो, हे आमचं ग्रामदैवत घोडपदेव आणि मी जातो आहे आता करवंद काढायला. मित्रांनो, हा आमचा वारेगावचा डोंगर आहे. या डोंगरावर तोरणं, करवंद, काजू, आंबे असतात. आता तोरणांचा सीझन संपला आहे, पण करवंदांचा सीझन सुरू झाला आहे. ही बघा मित्रांनो, ही आता करवंद पहा. हे झाड बघा करवंदाने भरलं आहे. पण मित्रांनो, आपल्याला हवी आहे ती पिकलेली करवंद. ती आता कुठे मिळतात ते बघूया. हे बघा, या झाडावर पण थोडीफार आता पिकायला लागले करवंद. मी करवंद नेण्यासाठी हे भांडं आणलं आहे, त्याच्यावर पानं ठेवलेत. आता पिकलेली करवंद आपण काढूया. ही बघा, अशी इथे थोड्याफार प्रमाणात पिकले आहे, पिकत चालले आहेत. आता सुरुवात झाली आहे पिकायला. ही बघा, ही पहा, इथे पण थोडीफार पिकत चालली आहेत.
चला आपण आता दुसऱ्या झाडावर जाऊया. करवंदाच्या दुसऱ्या झाडावर जाऊया. पिकलेली करवंद काढण्यासाठी जाऊया. हे पहा, इथे पण हिरवी करवंद आहे.